जगामध्ये जी गोष्ट अस्तित्वातच नाही तीच गोष्ट जगामध्ये नाशाला कारणीभूत ठरते, मारामारीला, हाणामारीला आणि हिंसाचाराला कारणीभूत ठरते। अशी अनेक उदाहरणं आपण पाहिलेली असतील। आज सुद्धा आपण एक अशाच पद्धतीचं उदाहरण जे घडलेलं आहे नागपूरमधलं। तर नागपूरमधलं हुडकेश्वर आहे आणि हुडकेश्वर या भागामध्ये संजय गांधी नगर झोपडपट्टी आहे आणि त्या झोपडपट्टीमध्ये यश मधुकर ठाकरे नावाचा एक 19 वर्षाचा तरुण आहे। आणि आता कसं होतं, लहानपणापासून त्याला काही चुकीची संगत मिळाली आणि त्या चुकीच्या संगतीमुळे तो गुन्हेगारी क्षेत्राकडे वळला। आता त्याचे 2 मित्र होते, त्याच्यातला एक होता इम्तियाज अली मुख्तार अली, याचं वय होतं साधारणपणे 21 वर्षाचं आणि हा राहत होता ठाकूर प्लॉट या ठिकाणचा मोठा ताजबाग इथं। आणि दुसरा मित्र होता शेख कासिम, याचं वय होतं साधारण 24 वर्षाचं आणि तो गौसिया कॉलनी भागामध्ये राहत होता। अशा पद्धतीचे हे 3 मित्र, जिवलग मित्र, लहानपणापासून एकत्र असणारे आणि मग त्यांनी काही सामाजिक कार्य, चोरी मारी वगैरे असे छोटे लुटमार करणं वगैरे, दरोडा टाकणं वगैरे अशी कामं त्यांनी सुरू केलेली होती। आता हुडकेश्वर पोलीस ठाण्यामध्ये यांच्यावरती गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली होती। आता लॉकडाऊनच्या अगोदर यांनी कुठेतरी लुटमार केलेली होती आणि त्यामुळे आता हा यश ठाकरे सुद्धा कारागृहामध्ये होता लॉकडाऊनच्या अगोदर। मे महिन्यामध्ये तो लॉकडाऊन म्हणजे त्या कारागृहामधून बाहेर आला। यश बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर त्याला कोरोना पॉझिटिव्ह तो झाला। आता कोरोना झाल्यानंतर मग त्याला क्वारंटाईन वगैरे सगळं झालं, ते महिना 1.5 महिना त्याच्यात गेलेला आहे। आणि असंही म्हटलं जातं की हा यश पेट्रोल पंपावरती कामाला होता। आता हे सगळं एक पार्श्वभूमी म्हणून तुम्हाला सांगितली। तारीख आहे 18 सप्टेंबर 2020, वार आहे शुक्रवार। संध्याकाळचे साधारणपणे 5-6 वाजलेले आहेत आणि त्या ठिकाणचं एक मोकळं मैदान आहे। त्या मोकळ्या मैदानामध्ये हा यश 19 वर्षाचा यश हा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता। ते कोणीतरी पाहिलं, त्यानंतर मग वाठोडा पोलीस यांना बातमी गेली आणि पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत। आता पोलिसांनी पाहिलं की हा या ठिकाणी नशेध होता आणि त्याला कोणीतरी चाकूने वार केलेला आहे, त्याला ठार केलेला आहे। मग पोलिसांनी त्या जागेचा पंचनामा केलाय, त्यानंतर ती डेड बॉडी ही पोस्टमॉर्टमला पाठवून दिलेली आहे। आणि मग पोलिसांनी आजूबाजूला चौकशी करायला सुरुवात केली। त्यावेळेस पोलिसांना कळलं की याच्याबरोबर त्याचे 2 साथीदार सुद्धा होते किंवा अशी पण काही माणसं मिळाली की ज्यांनी सांगितलं की हे 3 जण त्या बाजूला गेलेले होते किंवा कोणी त्यांना 3घांना पाहिलं होतं असं। आणि त्याच्याबरोबर तिथे 3 मित्र कायम असायचे, हे 3 जण 3 गाडी। त्यामुळे मग पोलिसांना ते 2 जण आता कुठे गेलेत हे शोधायचं होतं। आणि मग पोलिसांनी त्या दोघांच्या फोनवरती म्हणजे शेख कासिम आणि इम्तियाज अली या दोघांच्या फोनवरती फोन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे फोन बंद लागत होते। मग पोलिसांना संशय आला की नक्की यांचा याच्यामध्ये काहीतरी हात असण्याची शक्यता आहे। आणि मग आता पोलिसांनी खबरे वगैरे पेरलेले आहेत आणि मग रात्रीच्या सुमारास म्हणजे साधारण मध्यरात्रीच्या काळात मोमीनपुरा या भागामध्ये बकरा मंडी या ठिकाणी हे 2 जण लपून बसलेत अशी माहिती पोलिसांना मिळाली। आणि त्याच्यानंतर मग पोलिसांनी रात्रीचा सापळा रचला आणि त्याच्यामध्ये ते 2 अडकले। त्या दोघांनाही अटक केली। इम्तियाज अली आणि शेख कासिम दोघंही आता पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत। आता ताब्यात घेतल्यानंतर मग त्यांनी लगेच त्यांचा गुन्हा कबूल केला की यशला आम्ही मारलेला आहे। पण सगळ्यात महत्त्वाचा विषय हा होता की तुम्ही 3 जण चांगले मित्र आहात, सगळं एकत्र काम करताय, एवढं सगळं तुमचं असताना सगळं पार अगदी दारू पिणं, गांजा ओढणं किंवा सगळ्या गोष्टी करणं हे सगळं एकत्र करताय आणि चोरीमारी करणं पण एकत्र, मग आता त्याचा खून का केला? तर त्यांनी जे कारण सांगितलं ना ते कारण ऐकून अगदी डोकं गरगरायला होईल अशा पद्धतीचं ते कारण होतं। तर त्यांनी सांगितलं की हा जो यश ठाकरे आहे त्या यशच्या मोबाईलवरती फोनवरती एक फोन आला आणि त्या फोनवरती सांगण्यात आलं की आम्ही कौन बनेगा करोडपती मधून बोलतोय आणि तुम्ही लकी ठरलेला आहात, भाग्यवान विजेते ठरलेला आहात आणि तुम्हाला करोडो रुपये मिळणार आहेत अशा पद्धतीचा फोन आला यशला। आता असा फोन आला तर यशने इग्नोर केलंय, कोणीतरी माझी चेष्टा करतंय वगैरे वगैरे असं त्याला वाटलं। त्यानंतर पुन्हा फोन आला, पुन्हा फोन आल्यानंतर ह्यानं उचलला। त्यानंतर मग तिकडून कोणीतरी बोललं, सांगितलं तुम्ही भाग्यवान आहात वगैरे वगैरे, तुम्हाला करोडो रुपये मिळणार आहे।
एकदा दोनदा तीनदा फोन आला आणि आता सारखाच करोडपतीमधून मला फोन येतोय हे पाहिल्यानंतर याला असं वाटायला लागलं की आत्ता आपण करोडपती झालो, आपण आता करोडपती होणार. आणि मग आता इतके दिवस आपण हालात कष्टात दिवस काढले, आपण अशी अशी कामं केली आणि आता आपल्याला जर करोड रुपये मिळाले तर मग आपण एवढे पैसे इकडे टाकू, तेवढे पैसे तिकडे टाकू, एवढं असं करू, तेवढं तसं करू. यानं हे सगळं मनातली मनात करायला सुरुवात केली. त्यानंतर एवढा आनंद झाला, एवढा आनंद झालाय म्हणजे आनंदी आनंदकडे इकडे तिकडे चोहीकडे. आणि मग गेला मित्रांच्याकडे आणि मित्रांच्याकडे गेल्यानंतर मग मित्रांना सांगितलं की मी करोडपती होणार आहे, बघा मला हा फोन आलाय, असो तसं त्यांना सांगितलं. मित्रांनाही आनंद झालाय आणि मग म्हटले चला आता एवढं आपल्याला आपला मित्र करोडपती होणार आहे म्हणजे आपण आता पार्टी करू. आता बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आनंदाचा क्षण असला की चला आपण पार्टी करू, बरं दुःखाचा क्षण असला की चला आपण पार्टी करू, आणि आनंदही नाही आणि दुःखही नाही आणि काहीच काम नाहीये तरी चला आपण पार्टी करू. पार्टी ठरलेली असती, वेळ काळ कशी असेल तरी. तर मग हे म्हटले चला आपण आता पार्टी करू. आणि त्याच्यानंतर मग आता ते दारू गांजा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत आणि त्यांची मस्तपैकी पार्टी झाली. आता ही पार्टी चाललेली आहेत, सगळे झिंगलेले आहेत. आणि यावेळेस मग आता ते जे पार्टनर होते त्यातला एक जण म्हटला की आपण चोरी करायचो एकत्र करायचो, आपण पोलीस स्टेशनला गेलो एकत्र गेलो, आपण जे काही केलं ते एकत्र केलं. मग आता तुला 1 करोड रुपये मिळणार आहेत, म्हणजे काही करोड रुपये मिळतील, त्याला काय पैसे मिळतील, मग ते पैसे तुला मिळणार आहेत. मग त्या पैसे सुद्धा आपल्याला आपण सगळ्या गोष्टी वाटा करून घेतले की नाही, मग आता सुद्धा आपल्याला या पैशाची समान वाटणी झाली पाहिजे. आता हे ऐकल्यानंतर मात्र त्या यशला राग आला. नाही म्हटलं, असं शक्यच नाही म्हटलं, हे होणारच नाही, वाटणी करायची काही कारणच नाही, हे पैसे मला मिळणार आहेत, मीच ते पैसे वापरणार आहे, तुम्हाला मी 1 रुपया देणार नाही. त्यानंतर मग त्यांचं सुरू झालं, अरे हीच का आपली जयवीरूची दोस्ती नासोन तसोन. मग ते नाही आपल्याला वाटा पाहिजे, आणि तो म्हणायचा मी देणार नाही, मला वाटा पाहिजेच पाहिजे, देणार नाही पाहिजे. यांच्यामध्ये वाद झाला, भांडणं झाली. आणि त्याच्यानंतर मग ह्या दोघांच्या मनामध्ये असा विचार बसला की अरे बघ ना राव, आपण एकत्र सगळं करतोय आणि हा आपला मित्र बघा आता त्याला पैसे मिळाले की तो आपल्याशी गद्दारी करतोय, असो तसो हे त्यांच्या मनामध्ये सुरू झालं. आता यांच्यामध्ये वाद तर चालू झालेलेच होते. आणि 1-2-3 दिवसापूर्वी यश आणि कासिम हे दोघं एकत्र भेटले होते. आता भेटल्यानंतर मग कासिमनं त्याला सांगितलं, म्हटलं नाही आम्हाला ते वाटा कधी देणार ते सांग, आम्हाला पैसे कधी देणार ते सांग. आता त्याच्यावरून कासिमची आणि यशची अशी जोराची भांडणं झाली आणि मग एकमेकांना शिव्या देणं वगैरे अशी शिवेगाळ वगैरे त्यामध्ये झालेली होती. आता त्यामुळे कासिमला आला राग आणि मग तो इम्तियाजला भेटला आणि इम्तियाजला सांगितलं, म्हटला एकतर हा आपला मित्र आणि आपल्याशी गद्दारी करतो, त्याला करोडो रुपये मिळणार आणि आपल्याला वाटाच देणार नाही तो, आणि त्यानंतर ह्याने आपल्याला शिवीगाळ केली आणि त्यामुळे एक तर वाटा देत नाही आणि शिवीगाळ करतोय. आणि मग आता ह्या दोघांनाही राग आला आणि रागाच्या भरात म्हटले मग याचा आपण काटाच काढू. आणि मग यांनी प्लॅन केलाय आणि प्लॅनप्रमाणे शुक्रवारी त्यांनी त्याला मोटरसायकलवरती घेतला. आता हे मित्रच होते त्यामुळे तो त्यांच्या मोटरसायकलवर बसलाय आणि एका मोकळ्या ठिकाणी मोकळ्या मैदानामध्ये त्याला घेऊन आल्यानंतर मग त्या ठिकाणी त्यांची पार्टी सुरू झाली. आता ही पार्टी चाललेली असतानाच मग आता सगळ्यांना झिंग चढलेली आहे आणि झिंग चढल्यानंतर मग विषय निघाला करोडपतीचा. आणि मग हा करोडपती होणार आणि आम्ही असेच करोडपती का, मग आम्हाला वाटा पाहिजे. हा म्हणतोय नाही, ते म्हणतायत पाहिजे, नाही पाहिजे अशामध्ये ह्यांच्यामध्ये वाद झालाय. आणि वाद झाल्यानंतर मग आता हे तिघही गुन्हेगारीच्या क्षेत्रामधले होते त्यामुळे त्यांच्याकडे शस्त्र वगैरे ते असायचं, चाकू बिकू काहीतरी ठेवलेला, तिघांकडेही काहीतरी शस्त्र होतंच. आणि मग ह्या दोघांनी मिळून ह्या तिसऱ्यावरती म्हणजे यशवरती यांनी हल्ला केलेला आहे आणि त्याला चाकूनं वार केले आणि त्याला ठार मारले. आता त्याला ठार मारल्यानंतर मग आता आपल्या हातून आपल्या मित्राचा खून झालाय, त्याला तसंच त्या रक्ताच्या थारोळ्यात टाकून दिलं आणि हे दोघंही फरार झालेले आहेत. आणि त्यानंतर त्याच रात्री पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. आता या गोष्टीचा सारांश आपण काय लक्षात घ्यायचा आहे की एक फोन येतो आणि त्या फोनवरती सांगितलं जातं तुम्ही करोडपती होणार आहे, तुम्हाला एवढे पैसे मिळणार आहेत, तेवढे पैसे मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर मग तो मित्रांना सांगतो, मग मित्र म्हणतात आम्हाला पण त्याच्यामध्ये वाटा पाहिजे. आणि त्यानंतर मग तो वाटा देत नाही आणि त्याच्यामुळे मग ते मित्र त्याच्यावरती खुनी हल्ला करतात आणि त्याला मारतात. वास्तविक पाहता हा फोन कॉल फेक होता. त्यानंतर याला पैसे तर काही मिळणार नव्हते, पण जे पैसे मिळणार नव्हते म्हणजे जो कॉल फेक होता म्हणजे त्याचं काही अस्तित्वच नव्हतं आणि पैशाचं सुद्धा अस्तित्व नव्हतं. पण
जे अस्तित्वात नव्हतं त्या गोष्टीमुळे या दोघांनी आपल्याच मित्राचा खून केलाय आणि आता हे तुरुंगामध्ये आहेत. म्हणजे अशा पद्धतीची घटना, जी गोष्ट अस्तित्वात नव्हती तिच्यामुळे घडलेली आहे. आता आपल्याला ही गोष्ट ऐकल्यानंतर वाटतं की नाही राव, हे चुकीचं घडलं, ह्यांनी असं ते फेक कॉल जो होता त्या कॉलवरती असं करायला नको होतं वगैरे. पण आपल्याकडून बऱ्याच वेळा अशा चुका घडतात. तुम्हाला एखादा कॉल येतो, मेसेज येतो, हां तुम्ही भाग्यवान आहात आणि तुम्हाला 1 लाख रुपये मिळणार आहेत, 10 लाख रुपये मिळणार आहेत, 1 कोटी मिळणार आहेत, आणि मग तुम्ही 2000 रुपये पाठवा. आणि मग आता विचार करा, जो माणूस कॉलेजमध्ये जातोय किंवा जो माणूस कामावरती जातोय किंवा जो चांगला अँड्रॉइडचा मोबाईल वापरतोय, तर त्याला किमान थोडीफार तरी डोकं पाहिजे, अक्कल पाहिजे की आपल्याला असं कोणी, मला सांगा, आपण कष्टाने कमवतो ते सुद्धा पुरत नाही आणि कोण बसलंय व तुम्हाला की तुमचा काही संबंध नाही, काय नाही, तुम्हाला 1 कोटी देणार आहे, 50 लाख देणार आहे, 10 लाख रुपये, 1 लाख रुपये देणार आहे आणि तुमका तर तुम्ही भाग्यवान आहात. अरे आम्ही एवढे कष्ट करतोय रात्रंदिवस, ते कष्टाचे पैसे आम्हाला पुरत नाहीत आणि असे पैसे आपल्याला पुरणार आहेत कारण असं कोण माजलंय पैसे द्यायला. पण तरी काही लोक, त्यांनी सांगितलं ना तुम्हाला 10 लाख मिळणार आहेत, हे लगेच मग किती पाठवायचे, 2000 पाठवा, आणि मग ते परत म्हणणार 20,000 पाठवा, 25,000 पाठवा, आणि लोक पाठवतात. हे शिकले सवरलेले वगैरे मंडळी आहेत ना, ते सुद्धा पाठवतात. म्हणजे अशा पद्धतीनं, म्हणजे आपण दुसऱ्याला नावं ठेवण्यापेक्षा आपण सुद्धा अशा पद्धतीनं या गोष्टीला बळी ठरतो आणि त्याच्यामधून आपल्याला कसा गंडा घातला जातो हे लक्षात येतं. आणि म्हणून पाठीमागच्या काही भागामध्ये पण मी सांगितलं होतं, आत्ताही सांगतो, जर समजा अशा पद्धतीचे फेक कॉल जर आले तर तात्काळ जवळचे पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनला तो नंबर द्यायचा आणि ते काय डिटेल असतील ते द्यायच्या, जेणेकरून ते फेक कॉलमुळे बाकीच्या कोणाला फसवलं जाणार नाही. आणि या घटनेमध्ये सुद्धा जर त्या यशनं समजून घेतलं असतं की हा कॉल फेक आहे, तरी समजा या घटना घडल्या नसत्या, किंवा या मित्रांनी जरी समजून घेतलं असतं तरी पण अशी घटना घडली नसती. पण माणसं या चुकीच्या गोष्टीमध्ये वाहवत जातात आणि त्याच्यामधून स्वतःचा आणि आपल्या बरोबरीच्या व्यक्तीचा सुद्धा घात करतात. आणि म्हणून अशा पद्धतीचे घात होऊ नयेत आणि आपण सुद्धा अशा पद्धतीनं लुबाडले जाऊ नये म्हणून काळजी घ्या. पुन्हा जाता जाता सांगतो, ठेच यांना लागली, सावध आपण झालं पाहिजे. पुन्हा भेटूया उद्या रात्री 8:30 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.